आज रक्षाबंधनला आता पप्पू याच्यावर पदवला. हा नाही राहू दे नाही नको. नाही ना चाल. रक्षाबंधनसाठीच खास मी आज आलो गावावरून. इसके लिए कम से कम 70 लाख रुपए चाहिए. 70 लाख. सरप्राईज तुला. सरप्राईज. बाप रे लाईटी. तुम्हाला सांगतो बघा ना, दिसायला पण बघा ना ते कसं दिसतंय बघा, माझ्या कुर्त्यासारखं दिसतंय ते लाल लाल. म्हणून आम्ही आज रक्षाबंधन आहे म्हणून आम्ही आज मॅचिंग घातलं. नमस्ते सर्वांना. आज रक्षाबंधन आहे तर रक्षाबंधनचा ब्लॉग सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. आणि जसं आपण म्हणतो की ब्लॉग प्लस रेसिपी, तर रेसिपी आता माझ्या पाठून येत आहे. रेसिपी जरा यावे, बाहेर यावे, कोणती रेसिपी आहे आणि रेसिपी बनवणारी पण बघा. वा वा वा. चला आता तुम्ही ब्लॉग बघा आणि त्यानंतर ही रेसिपी बघा. आता का दोघं जण बसलेत आहे लाईनीत. दिलू तुला पण इथे आमच्या भाईला पण टिक्का लावायचा कार्यक्रम. तेल लावायचं. दिलूचं दिल दाखवते बघा दिलू आम्हाला. वा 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 भाई 5 स्टार तुमच्या राखीमध्ये. बॉक्स आहे तो. आणि ताईने भाईसाठी हा गिफ्ट दिला, भाईने घातलेला आहे ना. अजून कुठे भाई? अजून आहे ना. काढू. हा बँक अकाउंट खाली. बँक अकाउंट खाली बघूया. एवढे तर मला देत पण नाही. एवढे नको एवढे खाणार आहे का? 4 थोडी खाणार नाही. 4 नाही 2च आहेत. आपण एवढे थोडी खाणार आहे ते. खावा खात राहा. भाई कमीच खातात गोड, जास्त खात नाही. रक्षाबंधनचं सेलिब्रेशन होत आहे. तर बघा मी कसं दिसतोय मला सांगा. रेड कुर्त्यामध्ये मस्त दिसतोय. भाईने कॉम्प्लिमेंट. आता इकडे बघा राखी बघा, इकडे या. कॅमेरामॅन आमच्या तिकडेच उभे आहेत. आम्हाला पण 5 स्टार का भाई काकांची आणि माझी सेम टू सेम. एवढं नको देऊ, थोडंसंच बनव. थोडंसंच का हे भरून थोडंसं. तुम्ही सांगा की कोणाकोणाला माझ्यासारखं कमी गोड आवडतं. मला तर नाही, मला आवडतं. आता इकडे मी तुम्हाला खरं सांगतो. मम्मी, आता तुम्ही विचाराल मम्मी कुठे आहे? काजल तर आपल्या घरी आहे, रक्षाबंधन करते. मम्मी कुठे आहे? मी इकडे बसलोय, ताई इकडे आहे, भाईने कॅमेरा पकडलाय आणि मम्मी बरोबर इकडे आहे. मी बाबूला घेऊन उभी आहे. मग कॅमेरा पाठी फिरत नाही. रक्षाबंधनसाठीच खास मी आज आलो गावावरून. ठरलंच होतं ह्याच्या अगोदर किंवा ही डेट ह्याच्या पुढे नाही राहणार मी, है ना. तर बरोबर 11 तारखेला मी आलो. आणि अजून एक मला डाऊट होता की मी गिफ्ट काय देऊ ताईला. हा बाबू नावा दिला, हाय बाबू आहे. तर गिफ्ट काय देऊ? तर ताईला आवडतात चॉकलेट केक्स. पण काय झालं, 3 दिवसा अगोदर आम्ही मोठा केक मागवलेला. आता परत केक मागवणं म्हणजे, आणि ताईला मी वेगवेगळे देणार होतो. पण आता बाहेर जातो, ताई बोले केक आणू नको, कॅडबरी नाही. ताईला कपडे बिपडे ऑलरेडी आहेत नाही आहेत. तर मी विचार करू काय, मग आपण एक अमाऊंट देऊन टाकायची. अमाऊंट देणं पण मला सुटेबल वाटतं. बरोबर आहे ना. तिला जे हवं ते घेऊ शकते. बाबूसाठी चला आता भेटणार नाही ना. ताट वजन काय झालं? वजन झाला. पडायला झाला. पडतंय. चला झालं. थँक्यू सर्वांना, थँक्यू. आता व्लॉग झालेला आहे. आता आपण रेसिपी बघणार आहोत. ताईला नमस्कार कर. ताईला नमस्कार काय नाही अजून हाय, संपलं कुठे अजून पुढचा लय मोठा प्रोग्राम आहे. सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे भाई बघा कशी दिसतात नवीन टी शर्ट मध्ये. अजून आहे ना तुम्हाला टी शर्ट दिलेला? अजून दाखवा.
दाखवा. अजून 3 आहेत. 3 आहेत बाई अजून. किती दिले? 4 दिले. होय दिलू पिल्लू. दिलू पिल्लू. तर इथे बघा भाईसाठी आमच्या काकांसाठी ताईंनी टी शर्ट्स आणलेले आहेत. एक जो घातलेला आहे हा मस्त आहे भाई. तुझ्यासारखं आहे. उघडा जरा उघडा. तिकडे ठेवा सर्व ते. हे तू घेतलेस? घ्या एक एक लावून दाखवा भाई. आता थोड्या दिवसांनी आता लवकर लावा. अंगावर लावून दाखवा. आता इथे आमची गडबड चालली आहे. हा. अरे वा. दुसरा तिसरा दाखवा. गोव्याच्या किनाऱ्यावर बाई नाचतील का? उलटा घालणार आहे बाई. काय हो टी शर्ट चैन. लांब हात. एव्हेंजर्स आता काय चैन तुटणार ती भाईच्या हाताने. भाईची बॉडी जास्त आहे. एव्हेंजर्स एव्हेंजर. तर भाई उडायला लागतील थोड्या वेळेने. आता ते कोणते एव्हेंजर्स आहेत? हा. आपल्या घरात बिना खर्चाचं म्हणजे कोण आहे? आपली दिलू. हा दिलू पिल्लू. तिला खर्चच नाही. नो खर्च. अरे वा. शर्ट बीट सर्व दिलेलं आहे. मस्त टकाटक एकदम लेबल सकट. तयार झालेलं आहे. आणि आता आपण काय हे आहे वेगळं. हे मला आहे का गिफ्ट? आता हे बघा काजलचं मी पहिला काढून दाखवतो. हे ताईंनी काजलसाठी घेतलेलं आहे. तर काजल कुठे आहेस तू? आता मला घालायला लावतील इकडे. हे काय आहे? मॅक्सी. नवीन टाईप ऑफ ड्रेस. काय म्हणतात त्याला? क्रीप ड्रेस. क्रीप म्हणजे ही अशी वरती झालर असते ना. क्रेट. क्रीप. क्रीप. तर बघा काजलसाठी काय आणलेलं आहे नवीन सबस्टिट्यूट. तर हे काजलसाठी आणलेलं आहे. वा वा वा. आणि ह्याच्यातलं माझं कोणतं आहे? हे वाला. टी शर्ट. हे. हां. तर इकडे आपल्याला काहीतरी आलेलं आहे. वा वा वा. आता नवीन घरात स्विमिंग पूल मध्ये घालण्यासाठी आलेलं आहे. हे लॉंग हाताचं आहे. किती तरी आहे. किती पसंत करत होती तिला एक पण पसंत येत नाही. म्हणजे कसं मी टॅनिंग होतं ना. माझा टॅन होता ना मग त्या ताईने. हा हा बाबू हाय. चला आता इथे बघा ताई मम्मी भाई बाबू सर्व आतमध्ये गेलेत. काहीतरी माहित नाही काय करायला गेलेत. काय सरप्राईज पण बोलले नाही काय पण बोलले नाही. तर या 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 काय करायला गेले मला ते पण नाही माहिती ऍक्च्युली. सरप्राईज तुला. सरप्राईज. हा. बाप रे लाईटी. अरे वा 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 वा. तुझे सर्व हे आवडते. बघ हे सर्व माझ्या आवडते गोष्टी आहे सर्व A to Z. त्या सर्व आवडीचे ताईने मागवले. अरे वा रे वा. हे माहिती पप्पा जे आणायचे माहिती आहेत ना आपल्याला. हा, चमचम. आता हे ना हे लाईट तर छान. लाईट ऑफ करा आणि त्यांना दिसेल आता तिथे रगलो करून. माझ्या लय आवडीचे आहे. आणि मला वाटतं अर्ध्यापेक्षा जास्त पब्लिक आपले सर्व फॅमिली मेंबर्सला पण हे आवडत असेल खूप. है ना ताई? ऑल टाइम फेवरेट ना. पप्पा रोज आणायचे आम्हाला. पप्पा तर नेहमी आणायचे. आता बघा ते लाईट घालवल्यानंतर ते जेल आहे बघा. वा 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 वा. तुम्ही कोणता उचलला असतात? मी हा किंवा हा? मी तिकडे घ्यायच्या वेळी पण ना मी हा खाल्ला तिकडे. खाल्ला ना मग बघितला राईट. ते मला तिकडे खायचं आहे. बाप रे. तिकडे आम्ही सर्व टेस्ट करून बघितले. हे सर्व माझ्या आवडीचे आहेत मम्मी. ते तुझ्या आवडीसाठी तर ताईने आणले. तुम्हाला पण हे आवडत असेल तर कमेंट मध्ये सांगा है ना. आणि तुम्ही सर्वांनी पण इकडे माझ्यासोबत टेस्ट करायला या. मी खाऊ का? हा, चल तू खा. सर्व नाही. हा वाला खाऊ. हा पण तोडून खातो. हा नाही चावून का नाही एका बाजूने. तुम्हाला पाहिजे का? मन शांत झाला. ह्याची एक सवय आहे. दुसऱ्यांना खाऊ घालतो पण स्वतः खात नाही. मला ना माहिती मी हा कधी खाल्ला असेल स्वतः घेऊन कधी. हा, कधीच खात नाही स्वतः घेऊन. मस्त. मला लय सर्व आवडतं. खा एक सर्व पीस. म्हणून सर्व? ताईने आहे ना एक थोडे काजाला ठेव आणि थोडे तू खा. काजलला ठेव. काजल हे परत राहील का? राहील एवढं हा, नाही राहील. है ना. नाही तुला म्हणजे तिला पप्पाची आठवण आली की तू नेहमी ते आणायचेत ना आपल्यासाठी आपल्यासाठी. त्याच्यामध्ये पप्पू असं खात नाही कधी. आणि पप्पूसाठी मी खास आणते त्याच्या आवडीच्या वस्तू. हा, अरे वा. मस्त मजा आहे. सर्व हे पण मस्त पिस्ता रोल माहितीये ना हे. हे तर मला आवडतं. हे माहिती आहे ना ड्रायफ्रुट्स बिटफ्रूट सर्व आतमध्ये असतं. हे तर मला हे पण लय आवडतं मला. हे असं कसं कलाकंद माहितीये ना हे. हा माव्यासारखं. चॉकलेट बर्फी मस्त ही पण. ही चॉकलेट बर्फी नाही ही पण कसा ठेवतात जेवढा. तर ताईला एवढी सर्व मेहनत घेतल्याबद्दल थँक्यू. बाई कुठे गेले? बाबूला घेऊन आहेत ना. बाबूला घेऊन. तर असं कोण ना कोण एक मेंबर तुम्हाला ना आउट ऑफ द स्क्रीन असणारच है ना. तर एवढं सर्व झालं. रक्षाबंधन झाली. व्लॉग झालं. ताईने मला सरप्राईज दिलं. आणि आता आपण हे काय? अजून एक आहे बाबा. बाबू वैतागली हातमध्ये. इसके लिए कम से कम 70 लाख रुपए चाहिए। 70 लाख? जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
70 लाख तो नहीं है मेरे पास, 50 लाख चाहिए, उससे कम की स्कीम नहीं हो सकती। 50 लाख तो फिर अपना काम खल्लास। ए सुन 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 बैठ। तो इस साल मामा बनने की खुशी में तेरे लिए फ्री। फ्री बच गया बाई तू साला. बच गया. आता रक्षाबंधनच्या वेळी काय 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 वजन आहे एवढं? हे आहे ना तुमच्या सर्वांसाठी आहे. नाही मला ना कधी कधी डाऊट होता अशा खोक्यामध्ये ना आम्हाला लसूण भरून ठेवतो. बरोबर ना? बरोबर मी लसूण ठेवते. काय नाही काय ह्याच्यात? ह्या काय दिलंस? लास्ट टाइम तुम्ही आमचा संपलेला डब्बा परत आलेला आहे. लास्ट टाइम तुम्ही विचारलं ना तर ही कंपनी आहे बघा. कंपनीचं नाव बघा. आणि हेच आम्ही त्या दिवशी खाल्लेलं आणि संपलं होतं. तो आणि आता आम्हाला सर्वांना ताईने गिफ्ट दिलंय. तो लगे राहो पप्पू बाई एक चम्मच रोज. मी बोललो काय देते रे काय नाही या दिलंस तू. पण ठीक आहे. दिलं तुला रक्षाबंधनला किती काय काय दिलंय काय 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 डायलॉग काय बोलायला लावले 2-3 वेळा पाळ टापटली माझी. मजा आली. आणि गिफ्ट मध्ये आहे ना कोणाला काही द्यायचं असेल तर असं पण दिलं तरी चालेल. असं नाही की ते साडीच पाहिजे टी शर्ट म्हणजे तुम्हाला पण परत बोलवणार नाही. तर आज रक्षाबंधन स्पेशल ताई माझ्यासाठी रेसिपी बनवते. तर काय नाव आहे रेसिपीचं? चिली पनीर. चिली पनीर. तर सर्वात आधी पनीरचे हे पीसेस करून घेऊया. उभे का? उभे हो. असे काय केले ना ह्याचे असे अजून 2 भाग करायचे. म्हणजे स्लाइस एकदम पातळ पाहिजे. हो. उभे केले आणि मग त्याला परत तू असं झोपवलेस ना? हा आपले फ्रेंच फ्राईज सारखे. फ्रेंच फ्राईज सारखे. हा असं केलं. ओके पातळ बघा केवढं आहे ना. आपल्या इथे फ्रेंच फ्राईज कोणाला आवडतात जास्ती? सर्वांनाच आवडतात ना. काजलला. काजलला हो, ताईला माहिती आहे. आणि पनीर पण तिला लय आवडतं. पेरी पेरी वाली. तर इथे बघा ऑलमोस्ट सर्व कोट झालेत ना. आणि बेसिकली कॉर्नफ्लॉवर मध्येच का आपण कोट करतो त्याला? फ्राय चांगले होतात कुरकुरीत होतात आहे ना. मस्त होतात ते. नाहीतर असाच टाकला तर पनीर चिकटतो. हा बरोबर आहे. ते बघा ताईने तेल 1 चमचापेक्षा पण कमी घेतलेलं आहे ना. तेल कमी. 1 चमचा आहे. फक्त तव्याला लागला पाहिजे असं आहे ना ते. हा म्हणजे ते आहे ना फ्राय करायची. फ्राय व्हायचे ना आपले. हा जास्त तेलाचे नाही. ताईची हात चलाकी जास्त असते ना. हातात पटापट पटापट करते. आता इकडे बघा आपले 1 मिनिटं झालेले आहेत. हा. आणि हे आता वरून थोडं तेल लागतं नाही तर पूर्ण तेल आहे ना आधीच ॲब्झॉर्ब करून टाकलं असतं. मोजक्याच यांनी हे ऍब्झॉर्ब केलं असतं आहे ना. हा एका बाजूला तेल गेला असता. आता फ्राय करत राहायचे. तुम्ही टायमर लावलेला आहे. किती टाइम लागतो हे सांगतो. आणि गॅस इकडे आपला मीडियम आहे ना. मीडियम आहे. मम्मीचा टॉप बघा. मम्मीचा टॉप बघा. मम्मीने हा कलर टॉपचा का घेतलेला आहे कारण मम्मीची चप्पल त्या कलरची आहे. मम्मीला आता कसं आम्ही चप्पल घालूनच उभं करतो नाही तर ते पायात असे मुंग्या येतात ना ते. आणि ताईंनी साडी बघा किती कशी मस्त नेसलेली आहे. ठीक आहे. ही डिझाईन आहे का ही वाली? ते असं साडीमध्ये ब्लाऊज ठेवलेला होता ना. मम्मीची आई घातली होती ना मम्मीने. मम्मीची ओळखा कधी घातलेली मी. ही साडी टर्न होत आहे जराशी. घातली आहे मी पण कधी घातलेली ओळखा. आणि ते ब्लाऊज पण बघा ताईला मस्त झालेला आहे. हा असं वाटतच नाही की तुझा आणि मस्त झालेला. आता इकडे आपल्याला आता कलर बघा रंग माझा वेगळा होतो इकडे. आता किती वेळ लागते ते मी तुम्हाला टायमिंग सांगतो. तर इथे बघा टोटल 8 मिनिटं झालेली आहेत आता. हा आणि मीडियम गॅसवर त्याचे 4 कोपरे भाजून घ्यायचे. चारी साईड त्याचे भाजून घ्यायचे. आता ह्यानंतर काय प्रोसेस आहे? आता हे सर्व मसाला सर्व आहे ना आपल्याला त्यात टाकून घेऊया. काय टाकायचं? सर्व थोडं टाकायचं. लाल मिरची पावडर आपल्याला तिखट वाटत मिरची. आपण सोया सॉस पण टाकणार आहे ना. जरा मीठ कमी टाकूया. सोया सॉस मध्ये मीठ असतो ना. आपण टाकलं सोया सॉस आणि शेजवान चटणी. 4 इन्ग्रेडियंट टाकायला पण त्याच्यात. थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं पाणी. ते सर्व मसाले त्यात लागले पाहिजे ना म्हणून थोडा पाणी. वा वा वा. मग तुम्हाला एक सांगायचं की रेसिपी बघा ना म्हणजे किती सोपी पद्धत आहे. असं ना की काय कठीण आहे की वेगवेगळं काय करायचं आहे. आपल्याला फक्त फ्राय करायचं आणि त्यावरती सर्व साहित्य टाकायचं आहे ना. आता हे पाणी आटेपर्यंत फक्त हे करायचं शिजवत राहायचं. दिसायला किती छान आहे.
पाणी किती थोडाच टाकलंय ना. हो. आता ते पाणी आटवायचं जरा, म्हणजे ते मसाले त्याच्यामध्ये मीठ आणि त्याच्यामध्ये सगळं ते मुरतं. आणि मग कुरकुरीत होतील ना ते. हा. वा वा वा. आता ताई तुला अजून 2 वस्तू टाकायच्या आहेत ना त्याच्यामध्ये. दोन अजून झाल्यावर म्हणजे त्यांनी कसं ते दिसायला चांगलं वाटेल अजून. बटाट्या बरोबर असं पण नाही करू की शकतो ना. त्याच्यात पाणी टाकलं ना आणि आपण बाजूला राहायचं ना, पाणी टाकल्यावर ते हलवत राहायचं उलटे सुलटे. हा. म्हणजे ते लागायला पाहिजे ना सगळीकडे. त्याच्यात ते सगळं लागले पाहिजेत ना मसाले. आणि त्यामुळे कसं त्या पनीरला मध्ये एक ओलावा आला एक चांगला. Coating softness त्यामुळे मध्ये एकदम. हे पण नंतर त्याला मग नंतर असं क्रंचीनेस येतो बघ जरा. हो हो हो. तेच बोललो ना, पाणी जास्त सुकत जाईल ना हा तसा. झाले आता आपल्या वरती पण असे जरा कुरकुरीत होतात, ते जरा फ्राय होतात ना एकदम. त्याच्याने पण समजतं आणि सुगंध पण येतोय बघ, है ना. आणि सुके पण झाले. हो हे बघ तेल सुटलं बघ कसं ते वा, वा, सुटल्यासारखं वा. झालं. ही आता मला वाटतं आजपासून ही माझी फेवरेट रेसिपी होणार आहे मम्मी. हा. बघूनच. आता ह्याच्यावर फक्त गार्निशिंग साठी आपली सफेद तीळ आहे ना. वा वा. सफेद तेल टाकले ना की एकदम मस्त वाटतात ही रेसिपी. दिसायला एकदम छान वाटते ती. सफेद तेल आणि कोथिंबीर. कोथिंबीर टाकलेली आहे. म्हणजे ह्याच्यातच रेसिपी झाली ना रेडी. झाली. सर्व करूया आता. रेसिपी सर्व होते आहे, रेसिपी सर्व होते है, होने दो और आने दो. आता आपण बाहेर जाऊया आणि टेस्ट करून दाखवूया. आणि तुम्ही विचाराल की काजल कुठे आहे. हा, काजल रक्षाबंधनला गेली आहे. आता जर आज रक्षाबंधन आहे आणि तिचं आपलं. पण नवीन वर्ष आहे ना हा, रक्षाबंधनचा. काजलचं रक्षाबंधन तिकडे करते ती उद्या येणार आहे. उद्या येणार आहे ती. आणि मी कधी आलो गावावरून मम्मी. आज आला. हा म्हणजे आजच आलो. आता आला तू 5:30ला आला ना. हा 5:30ला आलो आणि ते मुहूर्त कसं टायमिंग पुढे होता ना जरा, होय. त्याप्रमाणे बघा आत्ताच आलोय आणि आत्ताच आम्ही रक्षाबंधन. ताई रेसिपी बनवायला घेतली. मस्त. अशी रेसिपी बनवली की झोप आलेला माणूस पण उठेल तिकडनं. अरे वा वा वा, हे काय केलं. वा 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 वा. पिरामिड आता कोसळणार आहे बाहेर. सर्व दाखवलं आणि आम्ही आमच्या दिलूला नाही दाखवलं तर कसं होणार. दिलू पिल्लू पप्पी दे. हां पप्पी दिली, आमची दिलू शानी आहे. तर इथे बघा रेसिपी तर झाली आहे. आता आपण टेस्ट करूया. वरचाच पीस घेऊया आपण आणि गरम आहे. आपण सर्वात आधी ना तुमच्या समोर ना मी तुम्हाला तोडून दाखवतो बघा कसं वाटतंय. फ्रेंच फ्राईज कशी तुटतात ताई, सेम तसं तुटलंय. कुरकुरीत ना जरा. अरे बघा आणि एकदम छान वाटतंय. टेक्स्चर चांगलं आहे. म्हणजे हात लावल्यावरती फील पण त्या फ्रेंच फ्राईज सारखी येते. छान वाटतं, एकदम मस्त वाटतंय. छान आहे, मस्त. ज्यांना तुम्हाला सांगू, ज्यांना जे पनीर लवर आहेत ना आणि त्यांना असे काहीतरी चटर मटर आणि असे चटपटीत ज्यांना खायला आवडतं ना, तर त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. प्रोसेस एकदम सिम्पल आहे, अशी काय कॉम्प्लिकेटेड नाही आहे ना. तर रेसिपी एकदम छान आहे, मला तर खूप आवडली. ते बाकीचं आहे ते मी खाऊन टाकतो माझं. तर तू पण कशी वाटली मी तुला. गरम गरम आहे तर खाऊन घे पाहिजे तेवढं. तर रेसिपी कशी वाटली, ब्लॉग कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही स्माईल करत राहा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. बाय बाय. माझे पाठ आपटल्या जोडव्या. उठून जायचा. तू थांबला कशा, तू पहिला नाही. तू इस साल बाबा बनने की.